नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आईचे खबरो. कारवारच्या अस्नोटी श्री कामाक्षी देवील्या दर्शनाक हजारांशी भक्तांची गर्दी. कारवार तालुक्याच्या अस्नोटीत आज 27 ऑगस्टाक अमासे निमित्तान प्रसिद्ध श्री कामाक्षी देवील्या दर्शनाक हजारांशी भक्तांनी देवीले दर्शन घेऊन श्रीचक्रपेक पात्र झाले. अस्नोटीची श्री कामाक्षी देवी ही मूळ गोंय शिरोडाची कामाक्षी देवीले प्रतिरूप. गेल्या काही वर्षांपाटी गोंयच्यान श्रीची मूर्ती हाडून अस्नोटी स्थापन केली असो इतिहास असा. अस्नोटीत हालीच या देवस्थानाचे पुनर्निर्माण करून सुशोभित भव्य असे देऊळ उभारले. तेन्नाच्यान प्रत्येक अमासेक गोंय शिरोडा श्री कामाक्षी देवील्या दर्शनाक वयचे कारवारचे आणि इतर गावचे जास्तीत जास्त भक्त आता अस्नोटीत कामाक्षी देवील्या दर्शनाक येऊक लागले आणि अस्नोटी गाव प्रत्येक अमासेक एक भक्तिमय अशा धार्मिक कारणान पुनीत जाता. आज 27 ऑगस्टाक श्रावण महिन्याचो अखेरचो शुक्रवार असून श्रावण महिन्याची समाप्ती जाता. या उद्देशान अस्नोटीत भक्तांची खूप गर्दी आशिल्ली. प्रत्येक अमासेक महाप्रसादाची व्यवस्था आशिल्ल्यान पैसेल्यान येयल्या भक्ताक सुलभ जाता. श्री कामाक्षी देवी भक्ताक तात्काळ पावता असो भक्ताल्या मनाक विश्वास असा. पुढल्या अमासेक मुद्दाम या कामाक्षी देवीले दर्शन घेऊन पुनीत जाया. जय श्री कामाक्षी. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. कारवारात 29 ऑगस्टाक कोकणी अभिमानी करतले सत्कार समारंभ. नंतर भाषेच्या उदरगतीची चर्चा. कारवार तालुको हो 99% कोंकणी भाषा उलोवचो वाठार. पण संविधानाच्या नियमाप्रमाणे जाय तसे स्थानिक भाषेक मेळचो अधिकार अजूनही सरकारान चालीक लायलो ना. कोंकणी भाषा अभिमानी न्यायासाठी रितसर न्याय मागला. कोंकणी भाषेची उदरगती जावच्या हेतून कारवार हिंदू हायस्कुलात कोंकणी भाषा देवनागरी लिपी शिकचे जास्त गुण घेऊन पास जाल्ल्या विद्यार्थ्याक कोंकणी शिक्षिका, मुख्याध्यापक तसेच कारवारात कोंकणी 2 न्यूज चॅनलाक सत्कार समारंभाचे आयोजन केला. 29 ऑगस्टाक सकाळी 10:30 वाजता कारवारच्या हिंदू हायस्कुलाच्या सभाभवनात या कार्यक्रमाचे कोंकणी भाषा अभिमानी कारवार या संघटनेने आयोजन केला. या सत्कार समारंभानंतर कोंकणी अभिमानाली भाषेच्या उदरगतीसाठी चर्चा जातली. सगळ्या कोंकणी अभिमानीन या कार्यक्रमात हजर राहून आपापले सुविचार मांडचे असे आयोजकांन कळयला. या विषयाचे बॅनर हणकोण, सदाशिवगड, माजाळी, मुडगेरी, गांवकार बुक स्टॉल कारवार, मारुती टेम्पल कोडीबाग, हिंदू हायस्कूल कारवार असे बऱ्याच गावात बॅनर लायिल आसात. तरी ज्या कोणाक कळना तेमी हेच आमंत्रण असे समजायचे असे कोंकणी भाषा अभिमानी कारवार हेमी कळयला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. बँक लूट प्रयत्न एक आरोपीक अटक. कारवार होन्नावर तालुक्याच्या चिकनकोडा ग्रामीण सेवा संघ बँक लूट प्रयत्न शनिवार सकाळी झालो. बँकेचे शटर उघडचे ऐकून स्थानिक लोक घटनास्थळार येऊन एकट्याक धरच्याक यशस्वी झाले. दुसरो टेरेसा वेल्यान सकल उडी मारून पळून गेलो. अटक केल्ल्या आरोपीची चौकशी करचे खातीर पोलिसांनी ताब्यात घेतला. होन्नावर पोलीस फुल तपास करते आसा. कारवार जिल्हा पंचायत सभाभवनात लेखाधिकारीसाठी केटीपीपी आयटी जीएसटी कार्यकारिणी शिबीर. कारवार सार्वजनिकाले पैसे सरळ आणि कानूनबद्ध रितीन दवरन तेजो उपयोग कस करचो या उद्देशान सरकारान केटीपीपी कायदो अंमलात हाडला. हेजी जबाबदारी म्हूण प्रत्येक सरकारी अधिकाऱ्यान आपल्या खात्यात येवच्या सरकारी फंडाचे अनुदान केटीपीपी कायद्या प्रमाणे नियमानुसार खर्च करूं जाय अशें जिल्हा पंचायत कार्यनिर्वाहक अधिकारी एम प्रियंका हेमी सांगले. राज्यात पहिलेच वेळा जिल्हा कार्यालयाचे मुख्यस्थ, तालुका पंचायत अधिकारी, सहाय्यक लेखाधिकारी अशे विविध संबंधित अधिकाऱ्याक हिशोब दवरचे बद्दल योग्य ते कार्यागार शिबिरात तेमी उलयताले. माहिती हक्क कायद्याप्रमाणे सार्वजनिकाले खूप तक्रार येतात म्हण असले समस्येचेर निवारण करसाठी हे शिबिर आयोजन केले असे जिल्हा पंचायत अधिकारी एम प्रियंका हेमी सांगले. या वेळार जिल्हा पंचायत कार्यकारी विभाग अधिकारी, मुख्य योजनाधिकारी, अभिवृद्धी विभागाचे अधिकारी तसेच इतर संबंधित अधिकारी या वेळार हजर आशिल्ले. ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग क्रॉस, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटोरेटिंग सिस्टम ETC and FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करात. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.